माझ्या कवितेचं शीर्षक आहे कटपुतली. देशात वाटतोय लाडकी बहीण योजनेचा बिगुल, कित्येक प्रकारचे दाखले बहिणींनी गोळा केले. देशात वाटतोय लाडकी बहिणीचा योजनेचा बिगुल, कित्येक प्रकारचे दाखले बहिणींनी गोळा केले. अडचणींनी तिला कटपुतलीसारखे नाचवले. स्वार्थासाठी सगळ्यांनी तिलाच बळी दिले. स्वप्नांच्या तिच्या नेहमीच पायदळी तुडवले गेले. तुझ्या कष्टकरी बहिणीला दादा का विकेला लावतोस? तुझ्या कष्टकरी बहिणीला दादा का विकेला लावतोस? तिच्या पैशांवर डोळा ठेवणाऱ्यांना हैवान बनवतोस. खरंच जर असेल ना मी तुझी लाडकी बहीण दादा, खरंच जर मी असेल ना तुझी लाडकी बहीण, तर नको मला तुझी 1500 रुपयाची भीक. मला सन्मानाने वागवण्याची सर्वांना देशील. तुझ्या लाडक्या बहिणीच्या हाताला चांगलं काम दे आणि तिला तिच्या कष्टाचाच दाम दे. स्वाभिमानाने जीवन जगेल अशी ख्याती दे. गरज असेल त्याच बहिणीला मदतीचा हात दे. तिचं सुख आनंदी आयुष्य जगण्याला साथ दे. पावलोपावली भीतीने वावरणाऱ्या बहिणीला मुक्तपणे हिंडताना चारित्र्य रक्षणाचं वचन दे. तुझ्या बहिणीवर वाकडी नजर कोणी टाकली तर तिला अन्याय अत्याचार करणाऱ्याला कडक शासन कर आणि शिवराज्यासारखे तिथल्या तिथेच नाते हातपाय कलम कर. मला खात्री आहे दादा तुझ्या कर्तव्यावर. मला खात्री आहे दादा तुझ्या कर्तव्यावर. कोणत्याच बहिणीला यापुढे संकट येणार नाही आणि कोणतीच बहीण मुद्द्यासाठी मारली जाणार नाही. दादा मला फक्त आणि फक्त एवढेच आश्वासन दे. माझ्याच देशात स्वच्छंदीपणे जगण्याचा मला अधिकार दे. माझ्याच देशात स्वच्छंदीपणे जगण्याचा मला अधिकार दे. धन्यवाद.